हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण टिफिनसाठी एकदम मस्त व झटपट अशी गवारीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। सगळ्यात आधी इथे गवार 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। ही गवार आता आपण 4 ते 5 मिनिटं पाण्यामध्ये बॉईल करून घेणार आहोत, म्हणजे हिचा जो उग्र वास आहे तो कमी होतो। इथे बघू शकतात 4 ते 5 मिनिटे झालेली आहे। आता आपण गॅस बंद करून ही भाजी काढून घेणार आहोत। चला तर आता आपण भाजीसाठी वाटण तयार करूया। त्यासाठी इथे मी थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते आता आपण मिक्सरच्या ग्राइंडिंग जारमध्ये टाकून घेणार आहोत। 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। त्यानंतर यामध्ये आपण 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत। स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीरही टाकून घेणार आहोत आणि हे आता मिक्सरला वाटून घेणार आहोत। इथे आपलं भाजीसाठीचं वाटण रेडी झालेलं आहे। चला तर आता आपण पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये जिरे टाकलेली आहेत। जिरे छान तडतडली की त्यामध्ये आपण पाव चमचा हिंग टाकून घेणार आहोत। यामध्ये एक बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे। कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकतात इथे कांदा लालसर असा परतला गेलेला आहे। ह्यामध्ये आता आपण वाटण घालून घेणार आहोत। वाटणही व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे। ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। अगदी झटपट व मस्त अशी ही भाजी रेडी होते। चवीलाही अगदी अप्रतिम लागते। ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत एन्जॉय करू शकतात। इथे आपला मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे। यामध्ये आता आपण सुके मसाले घालून घेणार आहोत। सगळ्यात आधी यामध्ये आपण पाव चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे लाल तिखट, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे। लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। सगळे मसाले आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटणाला तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत। तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। हे बघू शकतात इथे वाटणाला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे। ह्यामध्ये आता आपण गवारीची भाजी टाकून घेणार आहोत। भाजी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये आता आपण चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि तुम्हाला भाजीची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून ही भाजी आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे। अगदी झटपट मस्त व चमचमीत अशी ही भाजी रेडी होते। लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच अगदी आवडीने खातील। 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपली भाजी जी आहे ती मस्त अशी रेडी झालेली आहे। तुम्ही बघू शकतात किती मस्त दिसते। चला तर आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी उतरवूया। तुम्ही बघू शकतात भाजीचं टेक्स्चर किती मस्त असं आलेलं आहे। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।